नमस्कार. देसी फूड रेसिपीमध्ये आपला सर्वांचा स्वागत आहे. मी आज छोले बनवत आहे. त्याला हा लागणारं साहित्य, हे छोले उकडून घेतलेले आहे. खडा मसाला, चायपत्तीचं कपड्यात पूड बांधून मीठ आणखी सोडा घालून सनी उकडून घेतलेलं आहे. तेल, अद्रक लसूणचं पेस्ट, कांद्याचं पेस्ट, टमाटरचं पेस्ट, मिरची पावडर, हळद, जिरा पावडर, आमचूर पावडर, मीठ, खाण्याचा सोडा, कसुरी मेथी, हिंग, धनिया पावडर, छोले मसाला. तडका देण्याकरता तूप, लसण, हिरवी मिरची, थोडं तिखट, हा एवढा साहित्य आहे. आणखी मी हे छोले उकडून घेतलेले आहेत. त्या छोल्यामध्ये तेजपत्ती, छोटी विलायची, कलमी, मोठी विलायची, आणखी लवंग, हा एवढं साहित्य टाकलेलं आहे. फ्राय करायला छान राहते. सुके पाणी असलं तर तेवढं व्यवस्थित होत नाही. आता मी फोडणी देते. 1 किलो छोले आहेत. एक किलोला मोठ्या चमच्याने 2 चम्मच टाकत आहे. तेल गरम झालेलं आहे. कांदा टाकते. कांदा आधी टाकल्याने छान होते. कांदा छान फ्राय झाला की लसूण घालते. अद्रक लसूणचं पेस्ट, लसूणचं पेस्ट. 1 किलो आहेत छोले, त्याला 3 चम्मच हे घालत आहे. अद्रक लसूणचं पेस्ट, छान झाला भाजून. ब्राऊन झालेला आहे हा. आता मी टमाटरचं पेस्ट घालते. मीठ घालत आहे. थोडं मीठ चण्यामध्ये पण घातलेलं आहे. त्याला झाकून शिजू देते. छान शिजलेला आहे मसाला. टमाटर, कांदा, लसूणचा पेस्ट,
हिंग थोडं घालते. हळद 1 चम्मच. तिखट 3 चम्मच घालत आहे. हे छोटा चम्मच आहे. धनिया पावडर 4 चम्मच. एक चम्मच जीरा पावडर. आमचूर पावडर. एक चम्मच. अर्धा गिलास पाणी टाकून याला मसाल्याला शिजू देते. छान मसाला शिजला. मसाल्याला छान शिजू द्यावं लागते. आता मी छोले घालत आहे याच्यात. चायपत्ती बांधून उकडल्याने छोल्याचा कलर येते छोल्याला. छोल्यामधला पाणी निघालेला आहे. तोच पाणी मी इथे घालते. मी हे छोले शिजवलेले होते मसाला वगैरे टाकून, चायपत्ती टाकून. त्याचा हा पाणी काढलेला आहे. हा पाणी घालत आहे. ते उकडलेल्या छोल्याचं पाणी आहे हा. आता थोड्या वेळपर्यंत मी 5 मिनिट हे झाकून ठेवते. 5 मिनिट झालेले आहेत. आता मी खोलते. छान शिजलेला आहे. आता मी कसुरी मेथी घालत आहे आणि छोले मसाले. एक चम्मच छोले मसाले. आणखी हे
कसुरी मेथी 1 चम्मच असेल, 1 चम्मचच आहे, हे बारीक करून टाकते. आता हे शिजले आहे छोले. आता भाजी झालेली आहे. मी आता तडका देते ह्याला उतरून. ही भाजी झालेली आहे, पा छान शिजलेली आहे. हे दबून जातात. छान रसेदार भाजी झालेली आहे. आता मी तडका देते. हे तूप आहे, तुपाचा तडका देते. छान गरम झालेला आहे. आता मी अद्रकचा तडका देते. अद्रक, आणखी मिरची, वरून तडका दिल्याने स्वाद वाढते. तूप आहे ना, तुपाने छान स्वादिष्ट जेवण होते, भाजी होते छान. याच्यात तिखट घालते. झालेले आहेत छोले बघा. बघा छोले झालेले आहेत. तुम्ही पण असे करून बघा. पुरी बटोरे बरोबर हे छान स्वादिष्ट लागते. तुम्ही पण करून बघा. आणखी मला सांगा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. पुरी बरोबर, भाताबरोबर, आणखी सोडून जाते.